या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। नमस्कार, कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या मालवणी बुलेटिन मध्ये स्वागत। बघूयात महत्त्वाच्या बातम्या। बुलेटिनच्या सुरुवातीक महत्त्वाची बातमी। सिंधुदुर्गात पाण्यावर तरंगणारो दगड गावलो। घुंगुरकाठी सिंधुदुर्ग संस्थेचे अध्यक्ष सतीश लळित आणि कवयित्री डॉक्टर सई लळित हेंकायो दगड गावलो। या दगडाक प्युमिस दगड म्हटला जाता। ह्यो ज्वालामुखीजन्य सचित्र खडक असा। आपल्याकडे ह्यो अतिशय दुर्मिळ मानलो जाता। पाणी, कर्बवायू आणि बाकी वायूंचा विघटन, हवेचो दाब आणि अन्य बाबींमुळे ह्यो लावा घट्ट होऊन दगडात रूपांतरित होण्यापूर्वी त्यात खूप छिद्र तयार होतात। त्यामुळे दगडाच्या वस्तुमानात दगडाचा प्रमाण केवळ 10% इतके असता। आकारमानात 90% भाग पोकळ आणि छिद्रमय असता। त्यामुळे तो दिसाक मोठो असलो तरी वजनाक हलको आणि सछिद्र असल्यान पाण्यावर तरंगता। रामायणातल्या एका प्रसंगात श्रीरामान त्यांच्या वानर सेनेन रावणाच्या लंकेत जाण्यासाठी सेतू बांधलो। याच्यासाठी जे दगड वापरले ते पाण्यावर तरंगा होते असं उल्लेख असा। त्याच्यामुळे काही ठिकाणी अशा दगडांका रामसेतूचो दगड असाही म्हटलं जाता। चीन सारख्या देशात हजारो वर्ष त्याचा वापर औषधी म्हणून केला जात होतो। आंघोळ करताना अंग घासण्यासाठी सुद्धा त्याचा वापर केला जाता। आपल्या किनारपट्टीवर असे दगड खूप कमी वेळा गावतात। आगळ्या वेगळ्या पद्धतीन होणारो कुणकेरीचो हुडोत्सव प्रसिद्ध असा। गावात फाल्गुन पौर्णिमेक शिमगोत्सवाची सुरुवात होता। मोठ्या उत्साहात हयलो हुडोत्सव होता। होळीच्या 7व्या दिवशी मुख्य हुडोत्सव असता। सकाळपासून देवस्थानचे मानकरी परब्यांच्या घरात म्हणजे श्रीदेवी भावईच्या घरात श्रींची उटी भरणं, नवस फेडणे आदी कार्यक्रम चालू असतात। त्याच्यानंतर संध्याकाळी भावई देवीच्या घराकडसून श्रीदेवी भावईची पालखी निशाणकाठीसह निघता। ही पालखी निशाणकाठी भावई देवीचे थोरले बंधू आंबेगावचो श्रीदेव लिंग क्षेत्रपाल यांच्या भेटीसाठी जाता। क्षेत्रपाल देवाची निशाणकाठी आधीच कुणकेरीच्या सीमेवर येऊन थांबलेली असता। भावा बहिणीची भेट झाल्यानंतर योग्य मानपान करून भावई देवीच्या निशाणकाठीत श्री क्षेत्रपाल देवाची निशाणकाठी सामील होता। लहान भाऊ म्हणजेच कोलगावचो कलेश्वर आपल्या निशाणकाठीसह सीमेपर्यंत इलेलो असता। लहान भावाच्या स्वागतासाठी भावई देवीची निशाणकाठी जाता। त्याच्यानंतर कलेश्वराची निशाणकाठी भावई आणि श्री क्षेत्रपाल यांच्या निशाणकाठीत सामील होता। त्याच्यानंतर तिन्ही देवाच्या निशाणकाठीसह रोंबाट हुडोत्सवाच्या दिशेने जातात। श्रीदेवी भावईची पालखी रोंबाटासह हुड्याक भेट देता आणि त्याच्यानंतर लक्षवेधी असो पारंपरिक घोडेमोडणी आणि वाघाची शिकार हे कार्यक्रम होतात। यानंतर हुडोत्सवाच्या मुख्य कार्यक्रमाक सुरुवात होता। 3 संचारी अवसार गगनचुंबी 109 फुटी हुड्यार चढतात। तो कार्यक्रम बघूक जिल्ह्यासह विविध भागातून भाविक हजेरी लावतात। त्या संचारी अवसारांवर खालसून दगड मारूची प्रथा असा। 3 वेळा दगड या अवसारांवर मारले जातात। ज्याचो दगड या अवसारी संचारांवर बसतलो तो भाग्यवान असता असा बोलला जाता। नंतर या कार्यक्रमाची समाप्ती होता। रविवारी होणाऱ्या हुडोत्सवाची मोठी उत्सुकता लागली हा। आता येणाऱ्या निवडणुका बघता सिंधुदुर्गच्या ठाकरे सेनेत मोठे बदल करण्यात दिलेत। सिंधुदुर्गच्या 3 विधानसभा मतदारसंघात 3 जिल्हा प्रमुख असतलेत। सिंधुदुर्गच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेत खांदेपालट करण्यात दिलेत। मातोश्रीवर झालेल्या बैठकीत ह्यो निर्णय घेण्यात दिलो। कणकवली विधानसभा सतीश सावंत, कुडाळ मालवण संजय पडते, सावंतवाडी संदेश पारकर यांची निवड करण्यात दिली। जिल्हा संपर्क प्रमुख म्हणाल अतुल रावराण यांची निवड करण्यात दिली सा। ही नवी नियुक्ती झाल्यावर कोकण 7 लाईव्ह वांगडा बोलताना सतीश सावंतांनी नितेश राणेंचो गड भेटतलो म्हणान सांगितल्यानी तर ह्याच्यावर नितेश राणेंनी मोठे गौप्यस्फोट केल्याने 3 जिल्हा प्रमुख हे राणे समर्थक असत असा म्हणान टोलो मारल्याने 2024 भाजपागे 3 जिल्हा प्रमुख मदत करतलेच असं म्हटल्याने आता सध्या ह्याची जोरदार चर्चा सिंधुदुर्गात सुरू असा। राज्याचा अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होता। रोज वेगवेगळ्या विषयांवर नेते मंडळी बोलतच होती। मात्र मोठी चर्चा रंगली ती कोकणातल्या 2 बड्या नेत्यांची। त्याचा झाला असा विधिमंडळाच्या बाहेर मंत्री दीपक केसरकर पत्रकारांवांगडा बोलावते। त्यांच्या पाठसून केंद्रीय मंत्री नारायण राणे, नितेश राणे आणि भाजपचे बरेच नेते मंडळी जाय होते।
केसरकरांचं लक्ष नाही होतो. केसरकर पत्रकारांच्या प्रश्नांची उत्तरं देण्यात बिझी होते. मात्र केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी लगेचच आपल्या हटके स्टाईलने त्यांच्यावर कमेंट करत केसरकरांका लगे राव म्हणून सांगल्याने ह्या आमच्या पत्रकारांच्या कॅमेऱ्यात सुटना तसा उघडच आणि तसाच झाला. या प्रसंगाची जोरदार चर्चा मात्र झाली. हे उत्तर तुम्हीच दिलेलं आहे. आम्ही काढणं फोटो तुमचे हे काढलं ते ना ऐकतात त्याचं परिणाम हे त्यांना स्वतःलाच भोगायला लागतात. ते ना ऐकतात त्याचं परिणाम हे त्यांना स्वतःलाच भोगायला लागतात. ते ना ऐकतात त्याचं परिणाम हे त्यांना स्वतःलाच भोगायला लागतात. ते ना ऐकतात त्याचं परिणाम हे त्यांना स्वतःलाच भोगायला लागतात. अरे अचानक गावात कधी इलस? अरे कालच इलय. अरे पण आता काय सणवार नाही की आपल्या गावची जत्रा नाही? तुमच्या घरात काय सोयरसुतक झाला की काय? ह्याच चुकता आपला. आपण काय फक्त सणवार कोकणात यायचा म्हणजे काय बागवे खैचो खैचो तू मालवणचो हा? वा, आज सकाळी सकाळी मालवणी एकदम. हा मग 7 दिवस तुमच्या कोकणात राहून आलोय, मग भाषेचा गोडवा जिभेवर रेंगाळणारच ना. हो रे हो. अरे जगात भारी तुमचं कोकण आहे. अरे काय तो बीच, काय ती स्कुबा डायव्हिंग, वा वा मजा आली. अरे तुला काय सांगतोय, तू तर हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. काय केलंय मी. हा मग करायलाच पाहिजे. अरे काय तो किल्ला, काय ती पुरातन सुंदर कौलारू मंदिर, वा मजा आली मजा आली. अरे परत तुला सांगतोय, अरे तू हे सगळं फिरलाच असशील ना. नाही ना. अरे म्हणजे फिरलोय मी सगळं रे. हा मग अरे सावंतवाडी, कुडाळ, कणकवली, रत्नागिरी, चिपळूण, वेंगुर्ला, मालवण, देवगड, काय परिसर आहे. आणि त्यात तुमची खाद्य संस्कृती भारी आणि तुमची कला संस्कृती त्याहून भारी. वा मजा आली. अरे तुला सांगतोय परत, अरे हे सगळं तू फिरलाच असशील ना. हा बाबा हा, फिरलोय मी सगळं हे. एवढी वर्ष कोकणात जातोय, फिरणारच ना मी. अरे त्याचं तरी काय चुकला रे, आपलाच चुकता. अरे एवढं स्वर्गासारखं सुंदर आपलं कोकण आणि आपणच फिरलो नाही. म्हणान 4-5 दिवस सुट्टी काढले आणि कोकण फिरू गेलंय. अरे वा, पण एक प्रॉब्लेम झालो रे. आता कसलो? बाहेर पडले फिरू, तेव्हा माका कळला कोकणातल्या कोकणात फिरणं किशाक परवडणारा नाही. अरे एवढंच प्रॉब्लेम आहे ना, आत्ताच सोडवतंय. तो कसो? तू फक्त माझ्या वांगडा होय महाराजा म्हण. हा होय महाराजा. रे, ह्या काय हाडलंस? आता आपण सावंतवाडीच्या आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये येलो. सावंतवाडीचा मोती तलाव आहे ना, त्याच्या बाजू रेणुका हॉटेलच्या अगदी समोर आयके बिझनेस सर्व्हिस सेंटर. अरे ह्या आपल्या कोकणी माणसाचाच असा. गेली 40 वर्ष आयके बिझनेस सर्व्हिस कोकणात येणाऱ्या जाणाऱ्यांचा प्रवास सुखकर करतायत. अरे तो कसो म्हणजे तुका कोकण फिरूचा आहे ना, तर आयके बिझनेस सर्व्हिस मुळे तुका 2 व्हीलर भाड्यान मिळतली. पण याचा भाडा किती? अरे 12 तासासाठी 200 रुपये आणि 24 तासासाठी 300 रुपये फक्त. हा. अरे म्हणजे 200 रुपयात मी खय फिरतलय. पण आता मी एकटोच आहे, डिसेंबर मध्ये फॅमिली असतली, त्याचा काय? अरे काही एक टेन्शन घेऊ नको. आयके बिझनेस सर्व्हिस मध्ये तुका 4 व्हीलर पण भाड्यान गावतली. आणि याचा भाडा? अरे 12 तासासाठी 1,500 रुपये आणि 24 तासासाठी 2500 रुपये. अरे बापरे, भारी तसा. हा, आणि एवढाच नाही तर आयके बिझनेस सर्व्हिस बस, ट्रेन आणि विमानाची तिकीट पण बुक करून देतात. अरे संपूर्ण टूरच मॅनेज करून देतात. अरे काय सांगतस काय? मी आताच बुकिंग करते आणि कोकण फिरानी मग येतंय. हे घे चावी. ह्यो मी चाललंय, चला कोकण फिरू. तर गावाला आम्ही सावंतवाडी केलो. कित्याक तर आपल्या कोकणी माणसाक म्हणजे ईशानला सपोर्ट करू. तुम्ही कधी कोकणात इलास आणि तुमका फिरूक 2 व्हीलर किंवा 4 व्हीलर होई असात तर अवश्य आयके बिझनेस सर्व्हिसला संपर्क करा. एवढाच नाही, संपूर्ण टूर पॅकेज पण हय बुक होतली. येवा
IK बिझनेस सर्व्हिस आपला तसा. वैभववाडीत नगरपंचायतीन शहरातले स्टॉल काढून टाकल्यानंतर आता बायका आक्रमक झाल्यात. त्यांनी नगरपंचायत प्रशासनाविरोधात गेले 4 दिवस उपोषण छेडल्याने जोपर्यंत निर्णय होणार नाही तोपर्यंत माघार नाही असो पवित्र त्यांच्यानी घेतलोसा. वैभववाडीतल्या खोकेवाल्यांचा विषय अजून काय सुटणार नाही. नगरपंचायतीच्या कारवाईनंतर खोकेवाले बायका आता पेटून उठल्यात. महिला दिनापासून तहसील कार्यालयासमोर उपोषणाक बसल्यात, पण अजून काय तोडगो पडलो नाही. आतापर्यंत 5 बायकांचे तब्येती पण बिघडले, पण ते मागे हटाक नाही. अधिकारी इले, लोकप्रतिनिधी इले, पण त्यांच्याने आपली भूमिका कायम ठेवल्याने. जुन्या जागेवर स्टॉल लावूक देवा, तसा लेखी आश्वासन देवा, त्याच्याखेरीज आम्ही उपोषण सोडूचो नाही. या 4 दिवसात दिलेल्या अधिकारी आणि लोकप्रतिनिधींका मात्र ह्यांच्यानी चांगलाच धारेवर धरल्याने. गेल्या महिन्याभरापासून ह्यो सुरू असलेलो विषय अजूनही धगधगत जा. सोनी मराठी वाहिनीवर लवकरच एक अशी मालिका येता ज्याच्या पहिल्या टीजरानं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. रक्षणकर्ता वेतोबा असं या मालिकेचं नाव असून हो टीजर जोरदार व्हायरल होता. दक्षिण कोकणातला जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान वेंगुर्ला आरवलीतल्या श्रीदेव वेतोबांच्या लीलांवर आख्यायिकांवर आधारलेली रक्षणकर्ता वेतोबा ही मालिका लवकरच प्रेक्षकांका बघूक गावतली. ह्या मालिकेचो खास प्रोमो होळी आणि रंगपंचमीच्या मुहूर्तावर रिलीज झालो. या टीजरमध्ये वेतोबाचे पादुका आणि केळीचो घड बघूक गावता. रक्षणकर्ता वेतोबा लवकरच आपल्या सोनी मराठीवर. वेतोबा ह्या कोकणातला वेंगुर्ला आरवली गावाचा ग्रामदैवत. श्रीदेव वेतोबा मंदिर या सिंधुदुर्गातला वेंगुर्ला शहरापासून 12 किलोमीटर अंतरावर असा. आरवली गावचा ग्रामदैवत जागृत आणि प्रसिद्ध देवस्थाना. श्रीदेव वेतोबाची दक्षिण कोकणचो रक्षक आणि संकट निवारक म्हणून ख्याती असा. जगाच्या कानाकोपऱ्यात देव वेतोबाचे भाविक असत. वेंगुर्ला शिरोडा रेडी रस्त्यावर आरवलीत श्रीदेव वेतोबाचा पुरातन देवस्थान असा. अगदी रस्त्यावरसून श्रीदेव वेतोबाच्या मंदिराचा दर्शन घडता. श्रीदेव वेतोबाची मूर्ती ही भव्य मानवाकृती असा. वेतोबा केळ्याच्या घडाचो नैवेद्य आणि भल्या मोठ्या चामड्यांच्या चपलांचो जोड्यांचो नवस बोललो जाता. श्रीदेव वेतोबाचं मंदिर इसवी सन 1660 मध्ये बांधण्यात दिला. या देवालयाचा सभामंडप 1892 ते 1900च्या दरम्यान बांधला गेला. अनेक आख्यायिका दैवी प्रसंगाची अनुभूती घेऊन रक्षणकर्ता वेतोबा ही मालिका सुरू होतली. कधी एकदा ही मालिका सुरू होता असा भक्तांका झाला. कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होता. 5व्या दिवशी सावंतवाडी शहरात मोठ्या जल्लोषात रंगपंचमी साजरी करण्यात आली. 2 वर्षांचो कोरोनातलो बॅकलॉग लोकांनी भरून काढलं. बघूयात रंगपंचमीचो जल्लोष.
सावंतवाडी शहरामध्ये 5व्या दिवशी रंगपंचमीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. ढोल ताशाच्या गजरात कोरोनानंतर हा रंगपंचमीचा उत्साह साजरा केला जातो. माठवाडा इथे हा उत्साह साजरा केला जातो. आपल्यासोबत इथले रहिवासी आहेत, मुलं मिशाळ आहेत. काय सांगाल, उत्साह साजरा केला जातो होळीचा, कोरोनानंतर मोठे उत्साह साजरी होते, काय सांगाल? दरवर्षीप्रमाणे आमची होळी अशी साजरी होते आणि सगळ्या मुलांमध्ये असाच उत्सव असतो. आकर्षणमध्ये आम्ही होळी साजरी करतो. होळी पण असते इकडे, त्याप्रमाणे आम्ही 5व्या दिवशी रंगपंचमी साजरी करतो, सगळं मुलं मिळून. काय केलं, होळीचा उत्साह कसा आहे? ही दरवर्षीप्रमाणे आमची हिंदू परंपरे प्रथा आहे ती आम्ही आमच्या जीवात जीव असेपर्यंत आम्ही चालू ठेवणार. ही पुढच्या पिढीला कळली पाहिजे की आपली परंपरा आधीची काय होती ती, आणि ती त्यांच्यानी जर पुढे चालू ठेवली पाहिजे असं आमचं एक मत आहे आणि आम्ही चालू ठेवणार दरवर्षीप्रमाणे. नक्कीच आपण ही थेट दृश्य पाहतो. तर होळी या ठिकाणी केली जाते, रंगपंचमी केली जाते. अगदी सगळ्या गावखेड्यामध्ये परंपरा पाहता 7 दिवस विविध ठिकाणी हा रंगपंचमीचा उत्साह पाहायला मिळतो. या ठिकाणी जर आपण पाहत असू तर सावंतवाडी शहरामध्ये हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, नवं सरकार आल्यानंतर मोठा उत्साह साजरा ही रंगपंचमी साजरी करताना पाहायला मिळते. अगदी सावंतवाडी शहरात पोलीस प्रशासन असेल, सगळं प्रशासन असेल, मोठ्या उत्साहात रंगपंचमीचा उत्साह साजरा करताना पाहायला मिळते. कॅमेरामॅन आदित्यसह विनायक आवाज, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. अशा महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमका देतो लावूस. परत भेटा पुढच्या रविवारी मालवणी बातमी घेऊन. बघत रवा कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक होते डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम.